नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाचं उत्तम वजन वाढण्यासाठी, रोगप्रतिकार शक्ती, बौद्धिक क्षमता वाढण्यासाठी, बाळाला सहज पचन होतील आणि आवडतील अशा चविष्ट पदार्थांच्या बऱ्याचशा रेसिपीज पाहिल्या। आज आपण 10 महिन्याच्या बाळाला उत्तम त्याचं वजन वाढण्यासाठी आणि भूक वाढवण्यासाठी एक छान खीर बनवणार आहेत। आणि या व्हिडिओच्या शेवटी मी त्या खिरीमध्ये एक चविष्ट असा पदार्थ टाकणार आहे, त्यामुळे त्या खिरीचे गुणधर्म दुप्पट वाढतील। त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातवांसोबत नक्की शेअर करा। आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। या ठिकाणी मी हा गव्हाचा सांजा घेतलेला आहे। त्यासाठी मी हे गहू 10 मिनिट भिजत घालून मिक्सरला वाटून घेतलेले आहेत, म्हणजे त्याच्यावरची साल व्यवस्थित निघली जाईल। त्याऐवजी तुम्ही गव्हाचा सांजा किंवा गव्हाचा रवा जो आपण म्हणतो तोही घेऊ शकता। आणि मी 2 चमचे तांदूळ घेतलेले आहेत। आता हे दोन्ही आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि याच्यामध्ये मी उकळलेलं पाणी घालणार आहे आणि चवीसाठी थोडंसं तूप घालणार आहे। तूप घातल्यामुळे याची चवही छान होते आणि हे मऊ शिजायला मदत होते। आता हे उकळलेलं पाणी घातल्यानंतर कुकरला आपण 4 ते 5 शिट्ट्या काढून हे व्यवस्थित शिजवून घेणार आहोत। तुम्ही तुमचा डाळ भाताचा जो कुकर लावता त्यामध्ये हे लावून शिजवून घेऊ शकता। आता हे कुकरला शिजवून झाल्यानंतर अगदी मऊ झालेला आहे हे व्यवस्थित, त्यातला गहू आणि तांदूळ शिजलेला आहे। आता आपण तो थोडासा घोटून घेऊया, म्हणजे तो आणखीन मऊ होईल। गहू हा ऊर्जेचा चांगला स्रोत असतो, भूक भागवण्यासाठी उपयुक्त असतो। गव्हामध्ये फायबर चांगल्या प्रमाणात असतं, त्यामुळे ते पचनासही उत्तम जातं, तसेच बद्धकोष्ठताही कमी करतं। गहू हा आहारामध्ये मुख्य आहार म्हणून देता येतो, त्यामुळे अशा प्रकारची खीर तुम्ही बाळाला एक वेळेचं मुख्य जेवण किंवा नाश्ता म्हणूनही देऊ शकता। आता ही खीर मी छान घोटून घेतलेली आहे आणि आता आपण ती पॅनमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर याच्यामध्ये बाकीचे पदार्थ घालून ही आणखीनही थोडी शिजवून घेऊया, म्हणजे ती आणखीन मऊ होईल आणि त्याची चवही वाढेल। आता याच्यामध्ये मी आपल्या चवीनुसार थोडंसं पाणी वाढवलेलं आहे आणि त्यामध्ये मी आणखीन थोडंसं तूप घालून घेते। आता याच्यामध्ये आपण गूळ घालून घेऊया। लहान मुलांना साखरेऐवजी गूळ देणं कधीही चांगलं। गूळ हा आयर्नचा खूप चांगला स्रोत असतो, लहान मुलांचं पचन सुधारण्यासाठी मदत करतं, गॅसेस कमी करण्यासाठी मदत करतं। त्यामुळे लहान मुलांना आहारात गूळ देत असाल तर त्याचे खूप सारे फायदे आहेत। आता हे छान शिजलेलं आहे। हे पूर्ण पाणी संपेपर्यंत आपण व्यवस्थित शिजवून घेऊया। हे छान शिजल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं सुकं खोबरं, थोडी जायफळ वेलची पूड आणि 1 चमचा ड्रायफ्रूट पावडर घालते, त्यामुळे ही रेसिपी आणखीन पौष्टिक बनेल आणि याचे खूप सारे फायदे बाळाला होतील। आता हे सगळं सामान घातल्यानंतर आपण हे थोडं आणखीन 1-2 मिनिट याला वाफ काढून घेऊया, म्हणजे यातील खोबरं आणि ड्रायफ्रूट पावडर छान मिक्स होईल। आता ह्याच्या रेसिपीचा खूप छान वास येतोय। याच्यामध्ये आपण सुकं खोबरं घातलेलं आहे, त्यानंतर गूळ घातलेला आहे, त्यामुळे ही रेसिपी खूप पौष्टिक झालेली आहे आणि चविष्टही तेवढीच झालेली आहे। आता तुम्ही बाळाला सर्विंगला घेताना त्याच्यामध्ये केळ्याची प्युरी किंवा सफरचंदाची प्युरी करून घालू शकता, चिकूची प्युरी करून घालू शकता। अशा पद्धतीने जर तुम्ही बाळाला ही खीर देत असाल तर बाळाचा एक संतुलित आहार म्हणून हे खूप चांगलं होईल। याच्यातून बाळाला धान्य जाईल, फळ जाईल, ड्रायफ्रूट जातील आणि इतर काही मसाले बाळाच्या आहारात जातील। लहान मुलांना जर तुम्ही अशी खीर आठवड्यातून 3 ते 4 वेळा देत असाल तर त्यामुळे बाळाची भूक व्यवस्थित वाढते, लहान बाळाचं वजन वाढायला मदत होतं, लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती वाढते, लहान बाळांना हे पचायला सहज होतं आणि हे थोडंसं टेक्स्चर फूड असल्यामुळे बाळाला ते चावून खाण्याचीही सवय लागते। तर अशा पद्धतीने खीर बनवून तुम्ही बाळाला देत असाल तर त्याचे खूप सारे फायदे बाळाला होतील आणि बाळाचं नक्की वजन लवकरात लवकर वाढायला मदत होईल। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळासाठी भरपूर उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, उन्हाळ्यात कशी काळजी घ्यावी, बाळाची रोगप्रतिकार शक्ती कशी वाढवावी, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, लहान मुलांच्या विकासातील भरपूर साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टींबद्दल माहिती, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, लहान मुलांसाठी खेळ कसे असावे, बाळासाठी उपयुक्त अशा प्रोडक्ट्सचे रिव्ह्यू, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतपणात आईची कशी काळजी घ्यावी, नवजात बाळकांची काळजी कशी घ्यावी, याबद्दल बरेचसे उपयुक्त व्हिडिओ चॅनलवरती आहेत। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। तसेच या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा। नवनवीन पॅरेंट्ससोबत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। थँक्यू।